सुरू करायचं. Yes, sir. You might have seen a driver of a car or a truck slowing down the vehicle at a traffic signal. You too slow down your bicycle whenever needed by applying brakes. Have you ever thought why a vehicle slows down when brakes are applied? Not only vehicles, any object moving over the surface of another object slows down when no external force is applied on it. Finally, it stops. Have you not seen a moving ball on the ground stopping after some time? Why do we slip when we step on a banana peel? Why is it difficult to walk on a smooth and wet floor? यस. तर लावण्य आपण चॅप्टर स्टार्ट केलेला आहे फ्रिक्शन, करेक्ट. आणि फ्रिक्शन हे Yes, इम्पॉर्टंट चॅप्टर आहे. टॉपिक फ्रिक्शन कशामध्ये येणार? फिजिक्स मध्ये, बरोबर. yes, आपण फिजिक्स yes, अंडरस्टँड करतोय. फिजिक्स मध्ये बघ, आपण फ्रिक्शन फ्रिक्शन बेसिकली काय असतं, तर आपण काही इथे एक्झाम्पल्स आहेत. म्हणजे आपण एक व्हेकल आहे, करेक्ट, एक व्हेकल मूव्ह करतोय, बरोबर. आणि आपण त्यांना ब्रेक सप्लाय नाही केलेत. रिपीट, आपण त्यांना ब्रेक सप्लाय नाही केले. ब्रेक्स नाही अप्लाय केले म्हणजेच काय, तर तिथे आपण एक्सटर्नल फोर्स अप्लाय नाही केला, बरोबर. तरीही काही डिस्टन्स नंतर ती काय होणार? स्टॉप होणार. yes, sir. येस. सेकंड एक्झाम्पल आहे की बॉल आहे आणि तो कुठे गेला बॉल? हा बॉल आहे, एक फ्लोर आहे, त्याच्यावरनं बॉलला आपण काय केलंय? सिम्पली किक केलाय किंवा मूव्ह करतोय बॉल, त्याला फोर्स अप्लाय केलाय. आणि काही डिस्टन्स नंतर त्याला आपण स्टॉप नाही करणार, तरी तो बॉल काय होणार? स्टॉप होणार, बरोबर. Yes, sir. येस. म्हणजेच तो बॉल आहे तो कंटिन्युअसली मूव्ह करणार नाही, किंवा कोणतेही व्हेकल आहे ते कंटिन्युअसली मूव्ह करणार नाही. हे काय असतं की म्हणजे का असं होतं? सिम्पली काय वाटतं तुला की कशामुळे होत असेल? किंवा काही एक्झाम्पल असतात. एक्झाम्पल्स म्हणजे की जेव्हा आपण एका कुठून स्लीप होतो, बनाना पीलवरनं आपण स्लीप होतो, करेक्ट. किंवा आपण Yes, sir. एक स्मूथ सरफेस असतो, तिथून जो वेट फ्लोर असतो, ते वॉटर वगैरे स्प्रेड झालेलं असतं, त्यावरनं आपण काय होतो? स्लाइड होतो. Soon. तर ह्या दोघही अपोजिट थिंग आहेत. म्हणजेच काय, तर याच्यामध्ये काय सांगतील तुला हे बोलता येईल? हॅलो, Yes, sir. काही आन्सर येता येईल का? सर आपण त्याला स्टॉप करतो त्यामुळे. सिम्पली हे बघ, आपण लास्ट एक्झाम्पल लास्ट चॅप्टर मध्ये बघितलं होतं. काय बघितलं होतं? वी हॅव डिफरंट टाइप्स ऑफ फोर्सेस. बघितलं होतं Yes, sir. आपण. बघितलं होतं वी हॅव डिफरंट टाइप्स ऑफ फोर्सेस अँड वन ऑफ द फोर बिकम कॉन्टॅक्ट फोर्सेस. Yes, sir. What is the contact force? The force between two objects, they are contact with each other, correct? Yes, sir. तिथे आपण एक्झाम्पल बघितलं होतं, वन ऑब्जेक्ट वन बॉक्स पुलिंग ओव्हर अ सरफेस. एक सरफेस वरती एक बॉक्स काय केला जातोय? पुल केला जातोय. एक पर्सन आहे, तो बॉक्सला काय करतोय? पुल करतोय. आणि इथे कोणता फोर्स होता ऑब्जेक्ट वरती? होता का? नाही. नाही, करेक्ट. मग आन्सर चुकीचा आहे. जेव्हा हा पर्सन एक ऑब्जेक्टला पुल करणार एका फोर्सने, तेव्हा तो ऑब्जेक्ट आणि जो सरफेस आहे त्याच्यामध्ये एक फ्रिक्शनल फोर्स तयार होणार. काय होणार? Frictional force. फ्रिक्शनल फोर्स. म्हणजे लास्ट चॅप्टर आपल्याला तेवढं अंडरस्टँड नाही झालंय, पुन्हा बघायचं. तर फ्रिक्शनल फोर्स एक कॉन्टॅक्ट फोर्स असतो. तो केव्हा फॉर्म होतो? तर तो दोन ऑब्जेक्ट मध्ये फॉर्म होतो, जेव्हा ते एकमेकावरती काय करतात? कॉन्टॅक्ट मध्ये येतात किंवा मूव्ह करतात. कळलं? Yes, sir. कळतंय? मग आपण आठवतंय का काही फ्रिक्शनल फोर्स बद्दल की नाही? Yes, sir. आठवलं? Yes, sir. येस. मी सांगितलं होतं एक्झाम्पल की एक बॉक्स आहे आणि बॉक्स एका सरफेस वरती एक पर्सन काय करतोय? पुल करतोय. तर ते इझी टास्क नाहीये, कारण जेवढा कॉन्टॅक्ट जास्त तेवढा फ्रिक्शनल फोर्स जास्त. आणि हा फ्रिक्शनल फोर्स, तो जो अप्लाय केलेला फोर्स आहे त्याला काय करणार? बॅलन्स करणार. आणि जेव्हा बॅलन्सिंग होईल तेव्हा जो नेट फोर्स असणार तो काय होणार? स्मॉल होणार, बरोबर. Yes, sir. अपोजिट फोर्सेस काय करतात? एकमेकाला बॅलन्स करतात आणि नेट फोर्स कमी करतात. मग एक्झाम्पल मी सांगितलं होतं, काय सांगितलं होतं? हा जो बॉक्स आहे, हा जर क्लेवर पर्सन असेल तर तो काय करणार? त्याला इथे काय बसवणार? रोलर बसवणार. आठवलं? Yes, sir. रोलर का बसवणार? कारण तो हा कॉन्टॅक्ट काय करणार? फक्त एवढासा कॉन्टॅक्ट, स्मॉल कॉन्टॅक्ट काय करणार? क्रिएट करणार. आणि Yes, हा sir. स्मॉल कॉन्टॅक्ट काय करणार? फ्रिक्शन काय करणार? कमी करणार. म्हणजे फ्रिक्शन डिपेंड कॉन्टॅक्ट वरती.
मॅक्झिमम कॉन्टॅक्ट मॅक्झिमम फ्रिक्शन, लेस कॉन्टॅक्ट लेस फ्रिक्शन. कळला कन्सेप्ट? येस सर. मग इथे फ्रिक्शन जास्त असेल तर इथे फ्रिक्शन काय असेल? स्मॉल असेल. काय असेल? स्मॉल असेल. स्मॉल. मग फ्रिक्शन हा बेसिकली टाइप ऑफ फोर्स असतो. तो कुठे अप्लाय होतो? बिटवीन द कॉन्टॅक्ट, बिटवीन द कॉन्टॅक्ट. कॉन्टॅक्ट ऑफ टू बॉडीज. आणि तो कॉन्टॅक्ट मध्ये केव्हा असतो? जेव्हा त्या ऑब्जेक्ट असतो तेव्हा तो डायरेक्टली इथे काय होतो? अप्लाय होतो. कळला कन्सेप्ट? येस सर. मग जेव्हा हा एक ऍक्च्युली फ्लोर आहे, इथे एक बॉल आहे, तो इथून रोल होत जाणार. काय होत जाणार? रोल होत जाणार. तेव्हा तो कोणाच्या कॉन्टॅक्ट मध्ये रोल होतोय? सरफेसच्या. सरफेस. आणि जेव्हा तो सरफेसच्या कॉन्टॅक्ट मध्ये होणार तर त्याच्या मोशनच्या अपोजिट काय क्रिएट होणार? फ्रिक्शन. इथे फ्रिक्शन होणार, कंटिन्युअसली काय क्रिएट होणार? फ्रिक्शन. आणि हे फ्रिक्शन काय करणार? ज्या फोर्सने तो पुढे चाललाय त्याला काय करणार? कुठेतरी स्टॉप करणार. कळालं? येस सर. येस. आता नेक्स्ट एक्झाम्पल बघितलं होतं की आपल्याकडे बनाना पील आहे. बनाना पील मध्ये हा पर्सन आहे आणि हा पर्सन बनाना पील इथे हे बनाना पील आहे आणि हे त्याचं लेग आहे. कसं कसं लेग आहे? या बनाना पील वरनं तो काय होणार? स्लाइड होणार. काय होणार? स्लाइड होणार. स्लाइड. का होणार? कारण हा बनाना पील जो असतो तो कसा असतो? स्लिपरी असतो. त्यामध्ये आणि त्याच्या लेग जो सरफेस असतो त्याच्यामध्ये कॉन्टॅक्ट चांगला होतो का? नाही. नो कॉन्टॅक्ट, नो प्रॉपर कॉन्टॅक्ट. जेव्हा प्रॉपर कॉन्टॅक्ट होत नाही तेव्हा तिथे फ्रिक्शन ऍक्ट करत नाही. आणि जेव्हा फ्रिक्शन ऍक्ट करत नाही तेव्हा ऑब्जेक्ट काय होतो? फास्ट मूव्ह करतो. कसा मूव्ह करतो? फास्ट मूव्ह करतो. मग तो जो पर्सन आहे तो सडनली एकदम फास्ट मूव्ह करणार आणि तो स्लाइड होऊन जाणार. येस सर. नाही कळालं? लावण्य? सर. सर एक टाइम रिपीट. हे बघा, हा स्टुडंट आहे बरोबर. हा जो स्टुडंट येस. आहे हा ह्या बनाना पिलवरती काय करतोय? पाय ठेवतोय. मग येस सर. बनानाचा सरफेस कसा एकदम स्मूथ आहे. कसं आहे? स्मूथ. स्मूथ. मग स्मूथ सरफेस वरती हा जेव्हा काय करणार? त्याचा ऍक्च्युली फूट प्लेस करणार किंवा त्याच्यावरती पाय ठेवणार तेव्हा काय होणार? मग त्याचा पाय आणि जो बनाना आहे त्याच्यामधला जो कॉन्टॅक्ट आहे तो कसा? तो कॉन्टॅक्ट ऍक्च्युली प्रॉपर होणार का? नाही. नाही. प्रॉपर कॉन्टॅक्ट का नाही होणार? कारण तो जो सरफेस आहे तो कसा असतो? स्लिपरी असतो. येस सर. जेव्हा प्रॉपर कॉन्टॅक्ट होत नाही तेव्हा तिथे फ्रिक्शन अप्लाय होत नाही. आणि फ्रिक्शन होत नाही तेव्हा काय होतो? ऑब्जेक्ट फास्ट मूव्ह करतो. काय करतो? फास्ट मूव्ह करतो. फास्ट. आपला पाय काय होणार? तिथून फास्ट पुढे फॉरवर्ड मूव्ह करणार कारण आपल्या पायाला तिथे फ्रिक्शन मिळणार नाही. कळतंय? येस सर. म्हणजे सिंपल मिनिंग काय आहे? तर आपण जेव्हा वॉक करतो तेव्हा आपल्या लेग्सला काय हवं असतं? फ्रिक्शन हवं असतं. काय असतं? फ्रिक्शन. फ्रिक्शन. जर इथे प्रॉपर फ्रिक्शन नसेल तर आपण तिथून काय करतो? स्लाइड करतो. काय करतो? स्लाइड करतो. कळतोय लावण्य पॉइंट? येस सर. म्हणजेच प्रॉपर आपल्याला काय करण्यासाठी? मूव्ह करण्यासाठी, चालण्यासाठी आपल्याला सरफेस कसा असावा लागतो? तर रफ असावा लागतो की ज्याचं आपल्या लेग मध्ये, पायामध्ये आणि त्याच्या सरफेस मध्ये कॉन्टॅक्ट असेल. येस जेवढा सर. चांगला कॉन्टॅक्ट तेवढा आपला पाय तिथे काय होतो? फ्रिक्शनमुळे स्टॉप होतो आणि चांगल्या प्रकारे आपण काय करतो? मूव्ह करतो. जिथे येस प्रॉपर सर. आपल्या पायाचं कॉन्टॅक्ट सरफेसशी होत नाही, फ्रिक्शन होत नाही आणि फ्रिक्शन नसेल तर आपला पाय काय होतो? स्लिप होतो. काय होतो? येस सर. म्हणजे स्लिप. प्रॉपर चालण्यासाठी आपल्याला कशाची निडेड असते? फ्रिक्शन फोर्सची नीड असते. येस सर. कळाला कन्सेप्ट? येस सर. यस. हे बघ, नेक्स्ट ऍक्टिव्हिटी आहे फोर्स ऑफ फ्रिक्शन. चलो ऍक्टिव्हिटी रीड करायची. Activity 9.1. Gently push a book on a table. You observe that it stops after moving from some distance. Repeat this activity pushing the book from the opposite direction. Does the book stop this time? 2. Can you think of an explanation? Can we say that force must be acting on the book, opposing its motion? This force is called the force of friction. हे बघ लावण्य, आता सिंपल आहे की तू अशा प्रकारे बुकला पुश केलं. बुक समथिंग डिस्टन्स मूव्ह करणार आणि इथे काय होणार? स्टॉप होणार. Yes, चलो याला तू एक्सप्लेनेशन कसं करणार? का ते स्टॉप झालं? sir, because friction. फ्रिक्शन. कशा प्रकारे? Sir, because आपण हे बघा, आपण इथून फोर्स लावला होता बरोबर. दिसतंय ना, आपण फोर्स लावला होता.
करेक्ट. Yes. आणि तो फोर्स त्या ऑब्जेक्टला काय करत होता, फॉरवर्ड काय करत होता, मूव्ह करत होता. Yes, sir. बरोबर. पण त्या फॉरवर्ड फोर्सच्या अगेन्स्ट मी काय सांगितलं, तो बुक कोणाच्या कॉन्टॅक्ट मध्ये का सरफेसच्या कॉन्टॅक्ट मध्ये आहे. आणि जेव्हा बुक एका कॉन्टॅक्ट मध्ये असेल तेव्हा तो काय करतो, अपोजिट फोर्स ऍक्ट करतो, त्याला आपण फ्रिक्शन फोर्स म्हणतो. Yes. ओके. मग फॉरवर्ड फोर्सला हा फ्रिक्शन फोर्स काय करणार, अपोज करणार. काय करणार, अपोज Oppose. करणार. आणि जेव्हा फॉरवर्ड फोर्स स्टॉप होणार तेव्हा हा फ्रिक्शन फोर्स त्या ऑब्जेक्टला काय करणार, स्टॉप करणार. करेक्ट. Yes, sir. हा Yes, sir. ह्या ऑब्जेक्टला जर पुन्हा कंटिन्यू पुढे जायचं असेल तर तुला कंटिन्यू पुश करावं लागणार कंटिन्युअसली. काय करावं लागणार, तुला Yes. कंटिन्युअसली पुश करत राहावं Oppose. लागणार. जेव्हाही तू पुश करून थांबवणार, जेव्हा फॉरवर्ड फोर्स थांबवणार तेव्हा या फॉरवर्ड फोर्स जेव्हा बंद होणार तेव्हा हा बॅकवर्ड फोर्स फ्रिक्शन फोर्स त्याला काय करणार, स्टॉप करणार. Yes, sir. यस. Yes, sir. तर जेव्हाही आपण कोणतीही गोष्ट पुश करतो किंवा पुल करतो इन कॉन्टॅक्ट विथ द सरफेस, देन देअर मस्ट बी अ फोर्स ऑफ फ्रिक्शन बिटवीन दिस टू कॉन्टॅक्ट सरफेस. Yes, sir. ओके. फोर्स ऑफ फ्रिक्शन मग इम्पॉर्टंट आहे का आपल्याला, म्हणजे इम्पॉर्टंट आहे का, काय वाटतं तुला? Force of friction. ठीक आहे, चला पुढे बघू आपण. आधी रीड करायचं. Yes, sir. You saw that if you apply the force along the left, friction acts along the right. If you apply the force along the right, the friction acts along the left direction. In both cases, the force opposes the motion of the book. The force of friction always opposes the applied force. In the above activity, the force of the friction acts between the surface of the book and the surface of the table. Is the friction the same for all the surfaces? Does it depend on the smoothness of surfaces? Let हे us बघ find इथे out. लावण्य, मग इम्पॉर्टंट कन्सेप्ट हा आहे की जो फोर्स ऑफ फ्रिक्शन असतो तो कुठे असतो, द फोर्स ऑफ फ्रिक्शन इन बिटवीन द कॉन्टॅक्ट ऑफ द टू बॉडीज. इट विल बी द कॉन्टॅक्ट ऑफ द टू बॉडी. The force of friction act between the surface of book and table. Correct? So, बरोबर लावण्य. yes, म्हणजे जो बुक आहे हा बुक आहे आणि हा टेबल आहे, यांचा जो कॉन्टॅक्ट आहे, जो कॉन्टॅक्ट सरफेस आहे त्यामध्ये फोर्स ऑफ फ्रिक्शन ऍक्ट करणार. ही फर्स्ट कंडिशन. सेकंड कंडिशन, yes, हा जो बुक आहे तो फॉरवर्ड मूव्ह करतोय, म्हणजे फोर्स कसा आहे, फॉरवर्ड. बरोबर. yes, sir. आणि एक्झॅक्टली त्या फॉरवर्ड फोर्स किंवा जी मोशन त्या ऑब्जेक्टची होती ती फॉरवर्ड होते आहे, त्याच्या अपोजिट डिरेक्शन मध्ये हा फोर्स ऍक्ट करतो. एक्झॅक्टली अपोजिट. Yes, sir. मग फोर्स ऑफ फ्रिक्शन मध्ये इम्पॉर्टंट थिंग, टू इम्पॉर्टंट थिंग्स. फोर्स ऑफ फ्रिक्शन हा इन बिटवीन द कॉन्टॅक्ट सरफेस असतो, फर्स्ट पॉइंट. सेकंड, तो ऑलवेज अपोजिट असतो अप्लाइड फोर्स किंवा जो मोशन असतो त्याच्या एक्झॅक्टली हा काय असतो, अपोजिट असतो. बरोबर. Yes, sir. Yes. Yes. मग आपण शॉर्टकट मध्ये इथे पॉइंट मार्क्स करणार. तर आपण काय काय अंडरस्टँड केलंय लावण्या, तर फर्स्ट आपण फोर्स ऑफ फ्रिक्शन बघतोय. फोर्स ऑफ फ्रिक्शन. Friction. फर्स्ट पॉइंट काय फोर्स ऑफ फ्रिक्शन मध्ये, इट इज ऍक्ट बिटवीन Two surfaces. टू कॉन्टॅक्ट सरफेसेस, टू कॉन्टॅक्टिंग सरफेसेस. करेक्ट. सेकंड Yes. थिंग, it acts Opposite opposite to to the motion of object or applied force. Okay. yes, sir. डायग्राम ने कसं एक्सप्लेन करणार, दिस इज द ऑब्जेक्ट 1, surface 2, object 2, and this force act in the act where there is the contact in between two surfaces, and applied force in the forward direction, then friction force obviously in reverse direction, Yes, sir. and object motion of object in forward direction. ऑब्जेक्टची मोशन फॉरवर्ड होते आहे कारण आपण फॉरवर्ड फोर्स लावलेला आहे. फॉरवर्ड फोर्स हा 100 न्यूटनचा आहे. फोर्स कशात मेजर करतात लावण्या, न्यूटन मध्ये. फ्रिक्शन Newton. फोर्स त्यापेक्षा कमी असणार आहे कारण ऑब्जेक्ट मोशन मध्ये ना, तर फॉरवर्ड फोर्स पेक्षा फ्रिक्शन कमी असणार आहे
पण अराउंड ते काहीतरी असणार. ठीक आहे, लेस दॅन फ्रिक्शनल फोर्स. Force. Yes, sir. मग लावण्य इथे कंडिशन आहे की हा एक ऑब्जेक्ट आहे लावण्य, यावरती फॉरवर्ड फोर्स 100 न्यूटन आहे. किती आहे? 100 न्यूटन. 100 Newton. आणि यामध्ये जो फोर्स ऑफ फ्रिक्शन आहे जो की अपोजिट आहे, बरोबर, Yes, sir. अपोजिट आहे, तो आहे 10 न्यूटन. तर ऑब्जेक्ट राईटला मूव्ह कर, ऑब्जेक्ट हा काय झालेला असेल, म्हणजे ऑब्जेक्ट मोशन मध्ये असेल का? फर्स्ट क्वेश्चन. सेकंड क्वेश्चन, तो राईट साइड कडे मूव्ह करत असेल का लेफ्ट साइड कडे असेल? मोशन मध्ये असेल तर राईट साइड और लेफ्ट साइड, का तो ऑब्जेक्ट थर्ड रेस्ट मध्ये असेल? आन्सर काय असेल? सर ऑब्विसली तो मोशन मध्ये तर असेलच. असेल का? असेल सर बिकॉज त्याच्यावर फोर्स अप्लाइड आहे. यस, पण ठीक आहे, फोर्स अप्लाइड आहे म्हणून मोशन मध्ये असेल का? तर आन्सर चुकीचं आहे. अजून नेक्स्ट ट्राय. प्रॉपर आन्सर काय देता येईल? तो मोशन मध्ये का असेल? सर बिकॉज चलो ठीक आहे, फोर्स. सेकंड आन्सर. चलो, फर्स्ट आन्सर तुझं करेक्ट आहे, मोशन मध्ये आहे, पण तुझ्याकडे रिझन नाहीये का? म्हणजे तुला याला मार्क्स नाही मिळणार कारण तुझा आन्सर करेक्ट आहे पण नो रिझन. लेफ्ट साइडला मूव्ह करेल का राईट साइडला मूव्ह करणार? सर राईट साइड. करेक्ट. रिझन काय आहे? Sir, because force is more than the difference is more. व्हेअर डिफरन्स इज मोर? Sir, in the force, friction is in difference of force and friction, force is applied more. So because of that, दिस इज it will more. दिस फोर्स कॉल्ड अप्लाइड फोर्स. याला अप्लाइड फोर्स म्हणतो आपण, याला फ्रिक्शन फोर्स म्हणतो. Yes, sir. आणि तुला म्हणायचंय की फोर्स ऑफ अप्लाइड इज ग्रेटर दॅन फोर्स ऑफ फ्रिक्शन, असं म्हणायचंय तुला, बरोबर? Yes, sir. यस, पण त्यालाही आपण एक टर्म, त्यालाही आपण हाफ नॉलेज म्हणणार. चलो, थर्ड, तर ऑब्जेक्ट रेस मध्ये नाहीये, म्हणजे तुझे दोघे आन्सर करेक्ट आहे, पण पॉइंट हा होता की मला तिथे अपेक्षित अजून एक पॉइंट होता. मी लास्ट लेक्चरला शिकवलं होतं नेट फोर्स, आठवत आहे? Yes, sir. काय शिकवलं होतं मी? जेव्हा ऑब्जेक्ट वरती अपोजिट फोर्सेस ऍक्ट होत असतील, तिथे 100 न्यूटन, आणि हा फोर्स ऑफ अप्लाइड फोर्स आहे हा, आणि हा आहे फ्रिक्शनल फोर्स, तो आहे 10 न्यूटन. तर मी सांगितलं होतं Yes. ऑब्जेक्ट वरती एक्झॅक्टली अपोजिट जेव्हा फोर्स ऍक्ट करतील तेव्हा आपण त्यांच्यामध्ये मायनस करतो. 100 - 10 आणि आन्सर येतं 90. आणि तो डायरेक्शन मध्ये कोणत्या आहे? राईट साईडला. तर नेट फोर्स जो आहे तो 90 न्यूटन आहे इन द फॉरवर्ड डिरेक्शन. दॅट्स वाय ऑब्जेक्ट मूव्ह इन द डिरेक्शन ऑफ नेट फोर्स. बरोबर? Yes, sir. तर आपल्याला असं प्रॉपरली आन्सर मला अपेक्षित आहे, बरोबर? कारण आपण नेट फोर्स लास्ट लेक्चरला शिकलोय का नाही? हो का नाही? Yes, sir. नाही, मला आठवत नाही कधी कधी, बरं मी तुला शिकवलंय का एक्झॅक्टली आठवतंय का तुला? हो का नाही मला सांग. Yes, sir. यस, तर आन्सर करेक्ट आहे. आपण असा आन्सर द्यायला पाहिजे, ऑब्जेक्ट मोशन मध्ये आहे, कारण जो नेट फोर्स आहे तो राईट साईडला आहे, म्हणजे तो ऑब्जेक्ट, आणि तो मोशन मध्ये असणारच आहे. मोशन मध्ये केव्हा नसेल? जेव्हा हा अप्लाइड फोर्स जो आहे तो किती आहे? 100 न्यूटन आहे, आणि जो फोर्स ऑफ फ्रिक्शन आहे तो 200 न्यूटन आहे, बरोबर? Yes, हो. sir. मग तेव्हा ऑब्जेक्ट कोणत्या डिरेक्शन असणार, काय वाटतं? Sir, in friction. सिरीन फ्रिक्शन डिरेक्शन. ओके, तर तसं काही नसतं. फ्रिक्शन फोर्स हा जेवढा असतो तेवढाच अप्लाइड फोर्स असतो. फोर्स ऑफ फ्रिक्शन जास्त असेल तरी ऑब्जेक्ट मूव्ह करत नाही, तो स्टॉप होतो. काय तर होतो? स्टॉप. Stop. येस. तर फोर्स ऑफ फ्रिक्शन जेव्हा जास्त असतो तेव्हा ऑब्जेक्ट ऑब्विसली स्टॉप झालेला असतो. Yes. कळाला कन्सेप्ट? Yes, sir. मग इथे की पॉइंट्स कळाले. नोट्स मध्ये काय काढायचं? नोट्स मध्ये तुला काढायचंय व्हॉट इज द फोर्स ऑफ फ्रिक्शन, व्हॉट इज मीन्स व्हेअर इट इज प्रेझेंट, अँड व्हॉट अबाउट द डिरेक्शन. Yes, sir. नेक्स्ट टर्म फॅक्टर अफेक्टिंग द फ्रिक्शन. चलो रीड करायचं. ऍक्टिव्हिटी 9.2. Yes, sir. Activity 9.2. Tie a string around a brick. Pull the brick by a spring balance. You need to apply some force. Note down the reading on the spring balance. When the brick just begins to move, it gives you a measure of the force of friction between the surface of the brick and the floor.
ओके, तर मला काही सांगता येईल का, म्हणजे तुला कळलं काही? सर याच्यात आपण एक ब्रिकला स्ट्रिंगने टाय केलंय. करेक्ट. त्याच्यात आपण स्प्रिंग बॅलन्सला त्याला म्हणजे आपण त्याला अटॅच केलं स्प्रिंग बॅलन्सला. त्याच्यात आपण जेव्हा फोर्स लावणार तेव्हा आपल्याला ते जे स्प्रिंग बॅलन्स रिडिंग दाखवणार आहे ते आपल्याला नोट करायची आहे. अँड ऑल्सो आपल्याला ते मेजर ऑफ फ्रिक्शन पण देतो बिटवीन द ठीक आहे. सरफेस ऑफ द ब्रिक. मग ही ऍक्टिव्हिटी करून बघितली का स्कूलमध्ये वगैरे? नाही केली का? नाही सर. काय वाटतं नाही. तुला की एक ब्रिक घ्यायचं आणि त्याला स्प्रिंग बॅलन्स तर तुला कळतो, त्याला आपण काय म्हणतो, ताणकाटा म्हणतो, बरोबर? आणि त्याला तू येस काय सर. करणार, त्याला पुल करणार. म्हणजेच काय करणार, तू ह्या ऑब्जेक्टला एका फ्लोर वरती काय करणार, पुल करणार. आपल्याला माहिती याला हे पुल करण्याला आपण अप्लाइड फोर्स म्हणतो. काय म्हणतो? अप्लाइड अप्लाइड. फोर्स. आणि अप्लाइड फोर्सच्या अगेन्स्ट इथे काय लागणार, फ्रिक्शन फोर्स. येस सर. काय लागणार, फ्रिक्शन फोर्स. माझं फ्रिक्शन फोर्स असेल तर मग आधी काय होणार, तू इथे फोर्स हे बघ, इथे फ्रिक्शन फोर्स हा जो ऑब्जेक्ट आहे याचा स्वतःचा काय असतो, एक फ्रिक्शन फोर्स असतो. काय असतो? फ्रिक्शन फोर्स असतो. फ्रिक्शन. तो फ्रिक्शन फोर्स कशावर डिपेंड करतो, की तो ऑब्जेक्टचा कॉन्टॅक्ट किती आहे, काय आहे, कॉन्टॅक्ट. मग जो फ्रिक्शन फोर्स आहे तो आपण इमॅजिन करू, इथे 100 न्यूटनचा फ्रिक्शन फोर्स आहे. करेक्ट. येस सर. फ्रिक्शन फोर्स काय फिक्स आहे, कारण तिथे ऑब्जेक्टचा एरिया काही कॉन्टॅक्ट मध्ये आहे. मग जोपर्यंत तू इथे काय करणार, तू आधी जो अप्लाइड फोर्स आहे तो 10 न्यूटन अप्लाय करणार, हाताने ताणणार, तो ऑब्जेक्ट मूव्ह नाही करणार. का? कारण फ्रिक्शन फोर्स कितीचा आहे, 100 न्यूटनचा. मग तू तिथे 50 न्यूटन करणार, म्हणजे स्प्रिंग बॅलन्स पुन्हा जास्त ओढणार, अप्लाइड फोर्स इन्क्रीज करणार, तरी तो ऑब्जेक्ट मूव्ह नाही करणार. तू 90 करणार तरी तो ऑब्जेक्ट मूव्ह नाही करणार. 100 करणार तेव्हा तो बॅलन्स होणार. आणि जेव्हा तू 110 चा इथे अप्लाइड फोर्स अप्लाय करणार, किती, लावण्या, 100. तेव्हा तो ऑब्जेक्ट 100 काय करायला लागणार, मूव्ह करायला लागणार. काय करायला लागणार, मूव्ह करायला लागणार. करायला. मग जेव्हा तो मूव्ह करणार तेव्हाच जे रिडिंग आहे, म्हणजे जेव्हा तो मूव्ह करायला लागला तेव्हा तू म्हणणार की आउट ऑफ ही जी रिडिंग होतं 100, जिथपर्यंत ऑब्जेक्ट मूव्ह करत नव्हता त्याला तू म्हणणार दिस इज द फ्रिक्शन फोर्स. कळालं? येस सर. पॉइंट क्लिअर होतोय? हो का नाही? येस सर. आणि मग तू कंटिन्युअसली त्या ऑब्जेक्टला काय करत जायचं, पुल करत जायचं. काय करत जायचं, कंटिन्युअसली पुल करत जायचं. मग तो जो स्प्रिंग बॅलन्स आहे तुम्हाला ऑलवेज काय दाखवणार, 110 दाखवत जाणार. म्हणजेच तो काय आहे, तिथला फ्रिक्शन फोर्स आहे. तो काय आहे, फ्रिक्शन फोर्स आहे. पण बिलो 100 तो ऑब्जेक्ट मूव्ह करणार नाही जोपर्यंत तो अप्लाइड फोर्स हा कुठपर्यंत देत नाही, 110 पर्यंत देत. नेक्स्ट मग त्यामध्ये थोडं चेंजेस करायचं. चला रीड करायचं. Now wrap a piece of polythene around the brick and repeat the activity. Do you observe any difference in the readings of the spring balance in the हे two बघ, आता above काय cases? करायचं की पॉलिथिनचे जे पॉलिथिनचं पीस त्यावरती काय करायचं, वार्प करायचं. मग पॉलिथिन आता इथे तू काय करणार, त्या ब्रिकवरती वार्प करणार, म्हणजे तिथे अशा प्रकारे त्याला कोट करणार. मग ती स्मूथ होणार. कशी होणार, Smooth. स्मूथ होणार. आणि आपल्याला माहिती आहे की जिथे स्मूथ सरफेस होतो तिथे फ्रिक्शन काय होतो, कमी होतो. काय होतो, कमी होतो. कमी होतो. मग जिथे स्मूथ सरफेस असणार आहे तर तो ऑब्जेक्ट फास्ट मूव्ह करायला लागणार, कारण तिथे काय झालं आहे, स्लिपरी सरफेस तयार होणार आणि फ्रिक्शन कमी होणार. मग तो रिडिंग जो आहे तो स्प्रिंग बॅलन्स, तो रिडिंग काय दाखवणार, कमी दाखवणार. बनानामध्ये कसं स्मूथ सरफेस होता म्हणून फ्रिक्शन झालं होतं का, नाही. तसं जेव्हा स्मूथ सरफेस असतो तिथे काय असतं, फ्रिक्शन कमी असतं. नसतो. चलो, एक बॅलन्स आहे, बॅलन्स बद्दल इथे इन्फॉर्मेशन आहे, रीड करायची. Spring balance. Spring balance is a device used for measuring the force acting on an object. It consists of a coiled string which gets stretched when a force is applied to it. Stretching of the spring is measured by a pointer moving on the graduated scale. The reading on the scale gives the magnitude of the force. चलो, तर मला आधी सांगायचं, स्प्रिंग बॅलन्स बघितलंय का? Yes, sir. यस. कुठे बघितलंय? सर घरी आहे. घरी आपल्या. चलो गुड. मग स्प्रिंग बॅलन्स मध्ये मी काय सांगितलं, स्प्रिंग बॅलन्स हा मेजर काय करतो, तर फोर्स मेजर करतो. काय करतो, फोर्स मेजर. फोर्स. म्हणजे तू कोणतीही गोष्ट त्याला जेव्हा काय करणार, टाय करणार किंवा हंग करणार, अशा प्रकारे
तर तो काय दाखवतो? फोर्स दाखवतो. तुझ्या घरी कोणते फोर्स मोजले जातात? तू म्हटलं तुझ्या घरी आहे, मग काय तुमच्या घरी कोणता फोर्स मोजला जातो? सर आपल्या घरी फोर्स मोजला जात नाही. आपल्या घरी काय मोजलं तर बरोबर ना? येस सर. बरोबर. आपल्याकडे जो ऑब्जेक्ट असतो, झालं का तुझं? हे झालं? ठीक आहे. पप्पाला हा एक विचारायचं होतं तुम्हाला की हॅलो हॅलो. येस सर. हा, तर येस सर. आपल्याकडे काय मेजर केलं जातं? वजन. वजन मेजर केलं जातं. ठीक आहे. मग फोर्स आणि वजनाचा काही फरक असतो का? काही का सेम असतं? मी काय सांगितलं? सर. स्प्रिंग बॅलन्स यूज टू मेजर अ फोर्स. येस सर. यस. मग तुमच्या घरी फोर्स मोजतात, तो तर नाही म्हटलं फोर्स नाही मोजत. आमच्याकडे तर केजी मोजतात. काय मोजतात? केजी. केजी मोजतात. तर हा स्प्रिंग बॅलन्स ना वेट मोजतो. काय मोजतो? वेट. आणि वेट इज टाइप ऑफ फोर्स. वेटला आपण फोर्स म्हणतो. येस सर. डिफरन्स माहिती का मास आणि वेट मध्ये? नाही माहिती आहे? नाही. मास असतं का? हॅलो. येस सर. आणि वेट असतं का? वर्ड ऐकलेत का मास आणि वेट? येस सर. मग मास आणि वेट सेम आहेत का? माझं आन्सर आहे द्यायचं. मास आणि वेट सेम आहे का? मास वेट. सध्या तरी सेम आहे म्हणा मला. बरोबर. नो सर. हा का ना? दोघांनी. नो सर. नो. मग काय डिफरन्स आहे दोघांमध्ये? चला करेक्ट, व्हेरी गुड. दोघांना डिफरन्स नाही आहे. मग काय डिफरन्स आहे मग? मास वेट. सर वेट आपण वेट आपण वेट काही मेजर करण्यासाठी, वजन मेजर करण्यासाठी यूज करतो. वजन नाही मला म्हणजे मास आणि वेट कळतं. वजन आणि ते मला मराठी एवढं कडे कळत नाही. मी बोलतो पण वजन मला, वजन म्हणजे काय? मास की वेट? वेट. वेट. आणि मास काय असतं? मग मासला काय म्हणतात? लावणी आज काम करायचंय. काय करायचं? मास आणि वेट वरती आज काय करायचं? स्टडी करायचं. काय करायचं? होमवर्क करायचं. हं? येस. काय शोधायचं? मास आणि वेट मध्ये काही डिफरन्स असतो का? हं? येस आणि सर. स्प्रिंग बॅलन्स काय मेजर करतो? वेट मेजर करतो. मी आधीच काय म्हटलं? तर वेट हा फोर्स असतो. म्हणजे एवढं तर फिक्स आहे की वेट म्हणजे काय असतो? फोर्स असतो. आता न्यूटन मध्ये मोजतात. त्याच्यामध्ये मोजतात. न्यूटन. मग हे मास काय असतं आणि याचं युनिट काय असतं हे शोधायचं असं. येस सर. शोधता येईल? येस सर. मास काय असतं ते मला सांगायचं. चलो नेक्स्ट ऍक्टिव्हिटी. Activity 9.3. Make an inclined plane on a smooth floor or on a table. You may use a wooden board supported by bricks or books. Put a mark with a pen at any point A on the inclined plane. Now let a pencil shell move down from this point. How far does it move on the table before coming to rest? Note down the distance. Now spread a piece of cloth over the table. Make sure that there are no wrinkles in the cloth. Try the activity again. Repeat this activity by spreading a thin layer of sand over the table. Maintain the same slope throughout the activity. ओके. तर ऍक्टिव्हिटी सिंपल आहे. लावण्य पेन्सिल घ्यायचंय. Yes, sir. अशा प्रकारे एक इन्क्लाइन प्लेन बनवायचं. याला इन्क्लाइन प्लेन म्हणतो आपण. आणि इथून पेन्सिल काय करायचं? सोडायचं. आणि हा जो एरिया आहे इथे, इथे काय करायचंय? काही सँड प्लेस करायचंय किंवा इथे काहीतरी कॉटन प्लेस करायचंय. बरोबर. Yes, sir.
मग काय वाटतं तुला, म्हणजे काय होणार तिथे? म्हणजे तू तिथे सँड प्लेस केलं किंवा तिथे तू काय केलं की एक कॉटन प्लेस केलं किंवा कॉटन नाही प्लेस केलं, तर तुला काय वाटतं की तिथे ऑब्जेक्ट वेगळ्या डिस्टन्सला स्टॉप होणार का सेम डिस्टन्स मूव्ह करणार? सर वेगवेगळ्या. यस. तर इम्पॉर्टंट आहे की जेव्हा ऑब्जेक्ट काय होतो एका सरफेसवरनं काय करतो, मूव्ह करतो, काय करतो, मूव्ह करतो, आणि तो मूव्ह कॉन्टॅक्ट करतो. मध्ये असतो. काय असतो? कॉन्टॅक्ट मध्ये. तर हे इम्पॉर्टंट असतं की तो कॉन्टॅक्ट कशा टाईपचा आहे, म्हणजे त्या कॉन्टॅक्ट स्मूथ आहे तो, का तो रफ आहे, म्हणजेच तो सँडचा बनलेला आहे किंवा तो कॉटनचा बनलेला आहे, तो डिपेंड करतं की तो सरफेस कसा आहे, स्मूथ आहे का रफ आहे. करेक्ट? येस सर. येस सर. मग स्मूथनेस ऑफ द सरफेस ऑफ द सेल अफेक्ट द डिस्टन्स ऑफ ट्रॅव्हल बॉडी. करेक्ट. जेव्हा जास्त स्मूथ असेल तर कसं असणार, ऑब्जेक्ट जास्त मूव्ह करणार, बरोबर ना? येस. नो Yes. सर. मग इथे चलो रीड करायचं, काही गोष्टी रीड करायच्यात. Friction is caused by the irregularities on the two surfaces in a contact. Even those surfaces which appear very smooth have a large number of minute irregularities of them. Irregularities on the two surfaces lock into one another. When we attempt to move any surface, we have to apply a force to overcome interlocking. On rough surfaces, there are a larger number of irregularities. So the force of the friction is greater if a rough surface is involved. हे बघ लावण्य, आता आपल्याला ऍक्च्युली शिकायचं आहे की हा फोर्स ऑफ फ्रिक्शन का क्रिएट होतो, व्हाय वी हॅव अ फोर्स ऑफ फ्रिक्शन. Our question become why we have a friction force between two contact surface. The reason is that when two object in contact with each other, there is nothing a very smooth surface. There is nothing smooth surface. They have some irregularities on their surface. What is the irregularities? Rough surface. Yes, sir. Correct? आणि हे Yes, इरेग्युलरिटी sir. जी असणार लावण्य, हे काय होणार, इंटरलॅक होणार. काय होणार? Interlock. इरेग्युलेटर एकामध्ये इंटरलॅक होणार, आणि हे इंटरलॉक झाल्यानंतर ते एकमेकांना काय करणार, अपोज करणार. चलो आपण हे इरेग्युलेटिंग आणि इंटरलॉकिंग बघू कशा प्रकारे असतं. डायग्राम आहे का तुमच्या बुकमध्ये? हो सर, surface irregularity. हे बघ. आता बघ इथे तू एक काय केलेलं आहे, एक बुक प्लेस केलेलं आहे एका टेबलवरती, दिसतंय? Yes, sir. ऍज युजल तुला बघताना असं वाटतंय की तो टेबल, आणि तो टेबलही स्मूथ आहे आणि तो बुकही स्मूथ आहे. आपल्याला बघताना काय वाटतं, टेबलही स्मूथ आहे आणि बुकही स्मूथ आहे. Book. आपण कुठे बघतोय, तर ह्या टेबलच्या इथे कॉन्टॅक्ट मध्ये, इथे कॉन्टॅक्ट मध्ये ना ते एकमेकाच्या. तर आपण हे Yes, काय sir. करतोय, मॅग्निफाय करतोय. मॅग्निफाय म्हणजे काय, त्याला मोठं करतोय. तर हा बुक आहे Yes. आणि हा टेबल आहे. तर आपल्याला डोळ्यांना ते स्मूथ वाटतात अशा प्रकारे, पण ऍक्च्युअली मध्ये ते बुकला काय असतात, इरेग्युलरिटी असतात. जेव्हा आपण Yes. मायक्रोस्कोप बघतो तेव्हा बुकला अशा प्रकारे काय असतात, इरेग्युलरिटी असतात. आणि Yes, त्या sir. टेबललाही काय असतात, इरेग्युलरिटी असतात. मग काय होतं की बुकच्या इरेग्युलरिटीज ज्या टेबलच्या इरेग्युलरिटीमध्ये असे इंटरलॉक होतात. इंटरलॉक करताय? Yes, sir. यस. एकमेकांच्या कॉन्टॅक्ट मध्ये फिक्स होतात. आणि आपण जेव्हा त्या बुकला पुश करतो तेव्हा हे जे इंटरलॉक असतात हे काय करतात, छोटे छोटे इंटरलॉक त्याला अपोज करतात. काय करतात? अपोज करतात. Upward. आणि ह्या टोटल अपोजला आपण एकत्र करतो आणि काय म्हणतो, फोर्स ऑफ फ्रिक्शन. Yes, sir. मग फ्रिक्शन फोर्स म्हणजे काय असतो, जेव्हा आपण फोर्स अप्लाय करतो तेव्हा हे जे रफ सरफेस असतो, इरेग्युलरिटी असतात, यामुळे आपल्याला त्या ऑब्जेक्टला मूव्ह करायला काय होतो, प्रॉब्लेम क्रिएट होतो. त्याला आपण फ्रिक्शन म्हणतो. मग जेवढ्या हा रफ सरफेस असेल तेवढं काय असेल, फोर्स ऑफ फ्रिक्शन जास्त असेल. आणि स्मूथ असेल Perfect. तर Kami. कमी असेल. सिंपल थिंग आहे. फोर्स ऑफ फ्रिक्शन का अरेंज होतं लावण्य, बिकॉज ऑफ दिस इंटरलॉकिंग. हे जेवढे एकमेकांमध्ये रफ सरफेस इंटरलॉक होणार तेवढा फ्रिक्शन काय असतो, जास्त असतो. मग जेवढं इंटरलॉकिंग आपण तिथे ऑइल प्लेस करणार किंवा असे सबस्टन्स प्लेस करणार की ते काय करणार, इंटरलॉकिंग कमी करणार. आता इमेजिन करायचं की आपण यामध्ये ना ऑइल प्लेस केलं, एक स्मूथ ऑइल इथे. सर त्याची पण डायग्राम आहे 9.13. ओके, आहे का? Yes. कुठे आहे? 177 पेज नंबर. हा, एक अजून अजून वरती वरती. हा. हे इथे का? नो सर.
येस. ओके. आता इथे बघायचं की लावण आहे, सिंपल आहे. आता आपण काय करणार, ह्या बुकच्या सरफेस मध्ये ना इथे लुब्रिकंट टाकणार, म्हणजे ऑइल टाकणार. काय प्लेस करणार? ऑइल्स. ऑइल. आणि हे ऑइल काय करणार, ह्या इंटरलॉकिंग मध्ये अशा प्रकारे काय करणार, स्प्रेड होणार. आणि जो आपला सरफेस आहे हा एकमेकांमध्ये इंटरलॉक होणार आहे. म्हणजे त्यांचे जे इरेग्युलरिटीज आहेत त्या काय त्यांच्यामध्ये काय तयार होणार आहे, एक ऑइलचं फिल्म तयार होणार. काय होणार? फिल्म तयार होणार. ओके. आणि त्या ऑइलच्या फिल्ममुळे बघ, आता इथे इंटरलॉकिंग होते का? ऑब्विसली नाही. नाही. मग थोडासाही फोर्स काय करणार, त्या ऑब्जेक्टला पुश करणार, कारण तिथे फ्रिक्शन काय झालेलं आहे, एकदम लेस झालेलं आहे किंवा झिरो झालेलं आहे. कमी. करतोय कन्सेप्ट? येस सर. यस. मग फोर्स ऑफ फ्रिक्शन जो असतो तो डिपेंड करतो द कॉन्टॅक्ट सरफेस, हाऊ द कॉन्टॅक्ट सर्कल बिकम. रफ असेल तर मॅक्झिमम फ्रिक्शन, आणि नसेल तर लेस फ्रिक्शन. कळलं? येस सर. येस सर. चलो. आता आज एक्झाम्पल शोधायचं की टायर्स असतात किंवा आपण जे शूज वापरतो त्यांना अशा प्रकारे का पार्ट्स असतात. म्हणजे आपण जे शूज वापरतो